हाय ऑल, हाऊ डू डू. बरे आसात मा? शुद्धीत आसात मा? ना आज गटारिया 3 साला शुद्धीत नसतला सकाळी दिलं आणि इंग्रजीत सुरुवात केलं. तुम्ही पण संध्याकाळी इंग्लिश मारतलात ना, म्हटलं मी आज सुरुवात करतोय आज इंग्लिश मारू. बोला मारूक नाही. आजकालला लोक कसले मेसेज पाठवतात. आता बघा सकाळपासून ते गटारीचे मेसेज पाठवतात. काय नाही हो, त्या शुभेच्छानी होणार काय नाही, पण फोनची गॅलरी मात्र फुल होता. ते डिलीट करूचं आणखी एक डबल उद्योग. आता सकाळी सकाळी ते गटारीचे मेसेज सुरू झालेत माका. आजच्या दिवसा शुभेच्छांची खरी गरज असता हो. मेले पिऊन खैतरी पडतात ना, मग त्यांना शुभेच्छाच वाचायतले. पण मी म्हणतं माका कित्या, मी काय ते तुरला असंय काय? अजूनही बियरीक दारू समजणारी आम्ही माणसा, तर मेले माका मेसेज पाठवतात. आता तुमका मी मेसेज वाचून दाखवते कसले कसले मेल्यानी पाठवल्यानी ते ऐका. अटक मटक रातभर भटक, मित्रांका लागली दारूची चटक, दारू लागली गोड गोड, बियरची बाटली फोड फोड, बियरची बाटली सोपेना, बेवडो मित्र उठेना, बियरचो बॉक्स सोपाना, बेवडो मित्र उठाना, उठ उठ रे बेवड्या, चप्पल नेली कुत्र्यान, तराट गडी घराक गेलो, औषधीचो चेच काढलो, गटारीच्या शुभेच्छा आणि बरोबर फोटो बाटलेचो. आता दुसरो ऐका. वता नको माता नको, फुकट मेळी म्हणून ढोसू नको, मिळात त्या गटारात लोळा नको. ह्यो दुसरो. आणखी योग असा वाजरा. आम्ही बेवडे असले म्हणून काय झालं, आम्ही बेवडे असले म्हणून काय झालं, आमचं स्टॅमिना अपरंपार बाईच्या गोव्यांच्या. आम्ही पितलू आमच्या मर्जीन आणि गटारात लोळतलू आमच्या मर्जीन. काय मेल्यांचं स्टॅमिना, पिल्यानी कायांचा जाता लवलो पात आणि भाषा बघा केवढी मोठी मोठी यांची. हे त्यांचे शुभेच्छा. सध्या गटारी म्हणजे ना टाईट होची रीतच झाली असा. बेवड्यांचं सगळ्यात मोठं सण म्हणजे गटारी. दारू म्हणजे औषध असं सांगणारे हेच ते लोक असं ज्यांच्यानी या बऱ्याच सणाचं ना गटारी करून गटारात घातलंय. आज ना सगळे रेंजमध्ये असते. 7 वाजले काहींचे 7च्या 7 काढीये रेंजमध्ये. तुमका सांगतंय लॉकडाऊनमुळे दुकानं बंद असत तरी पण मेले ना खैसून पैदा करून हाडतले आणि पितलेच. आमच्या गावाटात ना एक स्वप्न असा. गेल्या वर्षी असाच खैचून तरी पिऊन इलो साजरी करून गटारी आणि त्या तांदळाच्या पोटल्या गोट गान निजले. सकाळी औशिंगाई घातले, अरे अक्कर माशा, ती तांदळाची मोटली तुझ्या पायार पडली तरी तुका शुद्ध नाही कशी. असले यांचे बेवड्यांचे गजाली. हो जाणते तर जाणते, पण नेनते त्यांच्या पुढे ते येदे नाकटा येदे पोर घटा येतले आणि कॉयक जाऊन येतले आणि आऊस बापूस मागे धाकणा घालतली. पण बायक धाकणा घालच्या तो, पण न्हयक नाही ना धाकणा घालू शकणार. मग जाता असं पण गाव गडूस अशी गजाली, हेचो पोर पिऊन इलो तेचो पोर पिऊन इलो. बरं ह्यो सण साजरो करची ठिकाणा तुमका माहिती असत. लोकांच्या पाटल्या जरा खोपीत खंय वाड्यात. गेल्या वर्षी होतो तातू पिल्यामध्ये म्हशीच्या वाड्यात निघलो. म्हशीनी गुडदायल्यानी तरी मेल्याक जाग नाही होत. सकाळी हातपाय दुखतलो ना उयल मारी होतो. तुमका सांगते माझी कोंबडी आज मी अजिबात सोडूक नाही असे खोली टाळा मारून ठेवले. कित्याक सांगा, तो नवसो तुमका माहित हा मा. गेल्या आयतारा माझी 2 कोंबडी फारायल्यान ती. कितके शाप सराप घाला, कितके गाई घाला, मेल्यावर काही एक फरक नाही. आपला आता खरा म्हणून सावध तो सुखी तोच म्हणता. म्हणा मी या कोंबड्या गा सोडूक नाही. तो तरतो यो मेलो केव्हा योग रुपयो काढूचो नाही पितो ना. सगळा फुकटचा बघतो म्हणतात ना, फुकटता पौष्टिक तसली गा झाली. पण मेल्यांका असलेल्यांका दिनारे भरपूर गावतात. मेल्याक आज ना उद्या कोण ना कोण दिनारो असताच. आणि मेल्यान पिल्यान मा त्याका जन्माची सूद नसतली. मेलो सगळो रस्तो मापीत चलतो. तसो काय अख्खो रस्तो सासऱ्यान याच्या उंट्यात नावारच केलो असा. तुमका आणखी एक गजाल सांगते ऐका. हुंडूची बायल असा ना, तिने आपल्या घोवाक मा 3 सानाबरोबर चावीयेत घालून ठेवलेन खोलीयेत आणि भारीन गजाली मारता. आमच्या घरात असत, आमच्यात खय्येक जावचे नाही. खंय असत हेंचे ते नळे काढून पश्यात. दुसऱ्या दिवशी ही बॉम यो दुकानार बसलो पिथा आणि ही सांगता माझो गो घरात असा म्हणा. तुमका सांगतंय ह्या बेवड्यांका समजवणा ना म्हणजे वादळात दिये लावण्यासारखे असा. मेलेक अजिबात सांगान समजायचे नाही. ऐकतले तुमचा खरा असा, तुमचा पटला असा सांगतले, पण संध्याकाळी 7 असता खरा. तर ह्यो ना सगळं विनोदाचो भाग झालो. पण तुमका सगळ्यांका ना माझी एक विनंती असा. हैताचा गटारी नामकरण केल्याने ना ता आधी बदला. मुळात ना गटारी ह्यो सणच नाही असा. म्हणून सांगतं चेष्टेन पण तुम्ही गटारी म्हणा नको. किसलो धर्म ना सणाच्या दिवशी दारू पिऊक शिकायना नाही, निदान आपल्या देशात तरी. खरा तर ही ना कष्टहारी अमावस्या. कष्टहारी म्हणजे कित्याक सांगा, आषाढात सगळे कामाधंद्यासून निघते रिकामी झालेले असत.
म्हणून कष्टहारी म्हणजे दीप अमावास्या पण म्हणतात तिका. तर कोणीतरी मेल्यान त्या कष्टहारीचा कटहरी केला. कटहरीचा म्हणता म्हणता लोकांनी गटारी केल्याने त्याचो. ह्या दिवसापासून पुढे श्रावण चालू होता. म्हणा मासे मटण खाणारे खाऊन घेतात आणि पिणाऱ्यांका काय निमित्त व्हाया ते पिऊन घेतात. ह्यो जो दिव्याचो सण असा ना तो दिवे लावूनच करा. देवाक सांगा हात जोडा आणि आमच्या आयुष्यातलो अंधार दूर कर. आणि या सणाक जर का विकृत वळण लागता ना तर तुम्ही आम्हीच थांबव व्हाया. नाहीतर हे आमचे दीपक असे गटारात लोळतात आणि ह्या तुम्ही आम्हीच नाही सुधारला तर पुढचे पिढी तरी काय करतले हो. म्हणतात तर काय खोटा नाही. जपली तर संस्कृती आणि मानले तर रीती. तर आज गटारीचे नय पण कष्टहारी अमावास्येच्या म्हणजे दीप अमावास्येच्या तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक शेअर नक्की करा. अरे याक सांगायचं रावलाच व्हिडिओ बघतात आणि अजूनही जातात सबस्क्राईब कोण करतलो ओ करा फुकट असा आता.